पंतप्रधान नरेंद्र मोदी 1 आणि 2 मेला महाराष्ट्र, केरळ आणि आंध्र प्रदेश दौऱ्यावर आहेत। मुंबईत वेव्स वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिटचं उद्घाटन ते करतील। 25 देशांचे मंत्री यात सहभागी होणार आहेत। ग्लोबल मीडिया डायलॉगचे भारतात आयोजन करण्यात आले। केरळमध्ये विझिझम इंटरनॅशनल डीप वॉटर पोर्ट राष्ट्राला समर्पित करण्यात आले। तर भारतातील पहिलं कंटेनर ट्रान्सशिपमेंट बंदर तिथे उभारण्यात आले। आंध्र प्रदेशातील अमरावतीत 58,000 कोटींहून अधिक विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन होणार आहे। रस्ते आणि रेल्वे प्रकल्पांद्वारे कनेक्टिव्हिटीला मोठी चालना मिळणार आहे। 1 आणि 2 मेला महाराष्ट्र, केरळ, आंध्र प्रदेशच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा होणार आहे।